रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे यांच्याकडून खास दिवाळीसाठी दिवाळी फेस्टिवल धमाका। ड्रेस मटेरियल, लेगिन्स, जीन्स, कुर्ती, शर्ट खरेदीवर अविश्वसनीय ऑफर। सर्व नामवंत साड्यांचे स्वतंत्र दालन। 40,000 स्क्वेअर फुटाचे वस्त्र खरेदीसाठी भव्य असे रवींद्र वस्त्र निकेतन, कंपोस्ट सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली। केंद्र सरकारने केलेल्या नव्या कायद्याने शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे, आम्ही विधानसभेत या विरोधी आवाज उठवू असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राजाराम बाबू पाटील सहकारी साखर कारखान्याच्या 50व्या वार्षिक सभेत बोलताना व्यक्त केला। कारखान्याच्या 50 वर्षाच्या वाटचालीत सर्व घटकांचं योगदान असल्याची कृतज्ञता व्यक्त करून त्यांनी भविष्यात शेतकऱ्यांच्या हिताचा आग्रह धरत आपला कारखाना अधिक दैदिप्यमान वाटचाल करेल असा विश्वासही व्यक्त केला। याप्रसंगी जयंत पाटील यांनी सप्तपदी आमदार म्हणून सत्कार करण्यात आला, तसेच कारखान्याचे चेअरमन पी आर पाटील यांच्या चेअरमन पदाच्या कारकिर्दीस 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल त्यांचा व सौ रत्नकांता या उभयंताचा सत्कार करण्यात आला। यावेळी कारखान्याचे माजी संचालक व ज्येष्ठ सभासदांचाही प्रतिनिधी सत्कार करण्यात आला। यावेळी प्रतीकदादा पाटील, ज्येष्ठ नेते जनार्दन पाटील, विष्णुपंत शिंदे, शामराव पाटील, विनायक पाटील, दादासो पाटील, विश्वासराव पाटील, सचिन हुलवण प्रामुख्याने उपस्थित होते। यावेळी बोलताना जयंत पाटील म्हणाले, स्वर्गीय बापूंनी विकासाचं एक रोपटं लावलं, आपण सर्वांच्या सहकार्याने अनेक चढउतार पाहत अनेक स्पर्धांना तोंड देत आपला कारखाना यशस्वी वाटचाल करत आहे। आपल्या कारखान्याच्या प्रगतीसाठी अनेकांनी खस्ता खाल्लेल्या आहेत। पूर्वी 100 रुपये दर मिळत होता, आता खते विजेचे दर वाढल्याने 3,000 दर मिळूनही शेतकऱ्यांच्या हातात फार कमी पैसे राहतात। शेतकऱ्यांना चांगला दर देताना त्याचा उत्पादन खर्च कमी करण्याचा आमचा प्रयत्न राहिला असल्याचं मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं। सांगली शहरातील रस्त्यांवर मोठे खड्डे पडलेले आहेत, तरी देखील प्रशासनानं पॅचवर्क केलं नसल्यानं दलित महासंघाच्या वतीनं खड्ड्यात झाडे लावून अनोख्या पद्धतीनं महापालिकेचा निषेध करण्यात आलाय। दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष उत्तम मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं। शहराच्या विकासासाठी 100 कोटींचा निधी आलेला आहे, काही दिवसा अगोदरच काही रस्ते डांबरीकरण व हॅटमिक्सचं उद्घाटन झालंय, पण पावसानं सांगली शहरात हाहाकार माजवलाय व पुराचा सामना सांगली शहराला करावा लागलाय। त्यामुळे सांगली शहरातील सिव्हिल हॉस्पिटल, एसटी स्टँड, मारुती रोड, शिवाजी मंडई, कॉलेज कॉर्नर, हर्बर्ट रोड, बाजारपेठ, सांगली कोल्हापूर रोड, आकाशवाणी समोर आदी रस्त्यांची दुरवस्था झाली आहे। 2 महिने प्रशासनानं याकडे दुर्लक्ष केलं असून त्याचा फटका नागरिकांना बसत आहे। अपघात देखील वाढलेले आहेत, त्यामुळे महापालिकेच्या निषेधार्थ सिटी पोस्टसमोरील रस्त्यावरील खड्ड्यात झाडे लावून दलित महासंघाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं। अचानक झालेल्या आंदोलनामुळे मार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली, मात्र या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या वाहन चालकांनी ही खड्ड्यांविरोधात नाराजी व्यक्त करत आंदोलनाला पाठिंबा दिला। या आंदोलनात वनिता कांबळे, ज्योती मोहिते, महेश देवकुळे, अजित आवळे, अर्चना घाडगे, रेखा आवळे, बापू कांबळे, सोमनाथ देवकुळे आदी सहभागी झाले होते। येत्या 2 दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास शहरात जिथे खड्डा दिसेल तिथे झाड लावणार असल्याचा इशारा उत्तम मोहिते यांनी दिलेला आहे। मागील 15 दिवसांपासून पडणाऱ्या संततधार पावसासह अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं। वाळवा, पलूस, आटपाडी, तासगाव तालुक्यातील 65,000 एकरावरील द्राक्षबागा वाया गेल्या, खरीपाची पिकंही वाया गेलेली आहेत। या पिकांचे तातडीने पंचनामे करून द्राक्षाला 1 एकरी 1.5 लाख तर खरीपासाठी 1 एकरी 50,000 रुपये देण्यात यावेत अशी मागणी करण्यात आली। पावसामुळे शेतकऱ्यांचं कंबरट मोडलं असून नुकसान भरपाई न मिळाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी दिला। या मागणीचं निवेदन स्वाभिमानी संघटनेचे कार्यकर्ते शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांना देणार आहेत। जिल्ह्याला परतीच्या पावसानं जोडपून काढलाय, 10 वर्षात प्रथमच ऑक्टोबर महिन्यात एवढ्या मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे। सलग महिनाभर संततधार पाऊस कोसळत असल्यानं मिरज, वाळवा, पलूस, तासगाव तालुक्यातील द्राक्ष बागायतदारांना जबर फटका बसलेला आहे। जिल्ह्यात 1,00,000 एकर द्राक्षबागांचं क्षेत्र आहे, यातील 65,000 एकरावरील द्राक्षबागा वाया गेलेल्या आहेत। औषधाचा खर्च आणि घडांची गळ झाल्यामुळे द्राक्ष बागायतदारांचे 100 कोटी रुपयांचे नुकसान झाले। पावसामुळे झेंडू पूर्ण खराब झाल्यानं त्याची विक्री थांबली आहे। फुले आणि भाजीपाल्याचे 10 ते 15 कोटीपर्यंत नुकसान झाल्याचा अंदाज आहे। महापुरात सोयाबीन, ऊसाचं मोठं नुकसान झालंय। अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या सर्व पिकांचे तातडीने पंचनामे करून द्राक्षांसाठी 1 एकरी 1.5 लाख रुपये तर खरीपाच्या पिकासाठी भरपाई म्हणून 1 एकरी 50,000 रुपये देण्यात यावेत अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं करण्यात आली आहे। पुराच्या पाण्यातून वाचलेली पिकंही वाया गेली असून शेतकरी उद्ध्वस्त झाला, त्यामुळे तात्काळ नुकसान भरपाई न मिळाल्यास संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा जिल्हाध्यक्ष खराडे यांनी दिलेला आहे। लोकसभा व विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे विलंब झालेल्या 100 कोटींच्या कामांना आता लवकरच सुरुवात होणार आहे। विधानसभेची आचारसंहिता संपल्यानंतर प्रशासनानं तातडीनं या कामांची पुढील कार्यवाही सुरू केली असून 250 विकास कामांना वर्क ऑर्डर दिल्या गेलेल्या आहेत। उर्वरित कामांना वर्क ऑर्डर येत्या आठवड्यात देण्यात येणार आहेत, त्यामुळे आता कामांना गती येणार आहे। महापालिकेत भाजपची सत्ता आल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 100 कोटींचा निधी जाहीर केला होता, त्यानुसार भाजपच्या कोर कमिटीच्या सदस्यांनी व पदाधिकाऱ्यांनी विकास कामांचे प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवलेले होते।
100 कोटींच्या 265 कामांना मुख्यमंत्र्यांनी मान्यता दिली होती. या 100 कोटीमध्ये 178 रस्ते, 69 गटारी, 10 इमारती बांधकाम, 4 दफनभूमी, 3 ड्रेनेज व 1 पाणीपुरवठा विभागाच्या कामांचा समावेश आहे. जुलै ऑगस्ट मध्ये महापूर आल्यानं कामांची वर्क ऑर्डरची प्रक्रिया रखडली होती. काही कामांच्या वर्क ऑर्डर दिल्या होत्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सत्ताधारी भाजपनं यातील काही कामांचा शुभारंभ देखील केला होता. त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता सप्टेंबरमध्ये लागू झाली, त्यामुळे ही कामं रखडली. प्रशासनानं विधानसभेची आचारसंहिता संपल्यानंतर सर्व कामांची प्रशासकीय मंजुरी पूर्ण केली आहे. ठेकेदारांना वर्क ऑर्डर देखील देण्याची प्रक्रिया सुरू आहे. 250 कामांना वर्क ऑर्डर दिल्या गेलेल्या आहेत. उर्वरित कामांना लवकरच वर्क ऑर्डर देण्यात येणार आहेत. शिवाय डांबरांचे फ्लॅट देखील नोव्हेंबरला सुरू होणार आहेत, त्यामुळे या 100 कोटीच्या विकास कामांना आता लवकरच सुरुवात होणार आहे. देशाचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा जन्म दिनानिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचं सांगलीमध्ये आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त घेण्यात आलेल्या रन फॉर युनिटी उपक्रमात सांगलीकरांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जिल्हा प्रशासन व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने 7:00 वाजता राष्ट्रीय एकता दौडचं आयोजन करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी डॉ अभिजित चौधरी, जिल्हा पोलीस अधीक्षक सुहेल शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक मनीषा डुबुले, महानगरपालिकेच्या उपायुक्त श्रुती पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी माणिक वाघमारे यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक, खेळाडू, विद्यार्थी, सामाजिक संस्था, क्रीडा मंडळ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉ अभिजित चौधरी यांनी हिरवा झेंडा दाखवून राष्ट्रीय एकता दौडीची सुरुवात केली. यावेळी राष्ट्रीय एकता दिवसाचं महत्व विशद करून उपस्थितांना शुभेच्छा देऊन राष्ट्रीय एकात्मतेची शपथ दिली. ही दौड पुष्कराज चौक सांगली येथून सुरू होऊन पुढे ती मार्केट यार्ड, विश्रामबाग चौक, परत त्याच मार्गाने पुन्हा पुष्कराज चौक येथे आल्यानंतर एकता दौडचा समारोप झाला. कार्तिकी एकादशी निमित्त शानदार स्पोर्ट्स अँड एज्युकेशन असोसिएशन, स्वरगंधार सांस्कृतिक मंच व सर्वधर्म समभाव संस्थेच्या वतीनं मिरज ते पंढरपूर अंधांची पायी दिंडी विठ्ठल गरडर मंदिर मिरज येथून आज रवाना झाली. या दिंडीचं उद्घाटन शिरोळचे आमदार राजेंद्र पाटील यांच्यासह झालं. मिरज परिसरातील 50 हून अधिक अंध युवक मिरज ते पंढरपूर अशी पायीवारी करणार आहेत. अंधांविषयी समाजात असलेले गैरसमज दूर व्हावेत यासाठी या अभिनव दिंडीचं आयोजन करण्यात आलं. या दिंडीस आजपासून प्रारंभ झाला असून 7 नोव्हेंबर रोजी दिंडी पंढरपुरात दाखल होणार आहे. टाळ मृदुंगांचा गजर करत मुख्य विठुरायाचं नाव घेत ही दिंडी पंढरपूरच्या दिशेनं रवाना झाली. ऊन, वारा, पाऊस, थंडी याची पर्वा न करता केवळ विठुरायाचं दर्शन व एक सामाजिक संदेश देण्यासाठी ही दिंडी निघालेली आहे. पंढरपूरच्या दिशेनं निघालेली अंधांची दिंडी ज्या ज्या गावात थांबेल तिथं चला डोळस हो हा उपक्रम राबवण्यात येणार आहे. यावेळी बोलताना राजेंद्र पाटील म्हणाले, अंध व्यक्तींची दिंडी ही पंढरपूरला जात आहे, ही अतिशय मनाला भावणारी बाब आहे. पांडुरंगानेच त्यांना चांगली जगण्याची ताकद दिली आहे. ताकदीच्या जोरावरच ही अंधांची दिंडी पांडुरंगाकडे निघालेली आहे. राज्यातील ही अंधांची पहिली दिंडी असावी. सामाजिक भान ठेवून या अंधदिंडीसाठी ज्यांनी मदत केली त्यांचं कार्यही कौतुकास्पद आहे. अतिशय स्तुत उपक्रम अंधांनी राबवला असल्याचं मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेलं आहे. शिराळ्यातील कोकरूड रोडवर असणाऱ्या हिरो होंडा शोरूम तसेच पाडळी नाका येथे 4 दुकाने अज्ञात चोरट्यांनी फोडून रोख 25,000, सिगारेट, खाद्यपदार्थ असा 29,000 रुपयांचा माल चोरून नेल्याची घटना बुधवारी रात्री घडली. सलग 3रा वेळा घडलेल्या चोरीच्या घटनेनं नागरिकांच्या भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. कोकरूड रोडवरील प्रवीण पाळसकर यांच्या हिरो होंडा शोरूमच्या शटरचं कुलूप तोडून रोख 22,000 रुपये चोरून नेण्यात आलेत. तसेच पाडळी नाक्यावरील 3 पानपट्ट्यांचे कुलूप तोडले, त्यामध्ये प्रकाश कदम यांचे दुकानातून 200 रुपये रोख व 3,000 रुपयांचा सिगारेट, बिस्किट पुडे, स्टेशनरी साहित्य असा माल, निलेश फुके यांच्या दुकानातून 500 रुपये रोख व 3,200 रुपयांचा सिगारेट व इतर साहित्य, राहुल कवटेकर यांच्या दुकानातून 600 रुपये रोख व 3,000 रुपयांचा सिगारेट आदी माल चोरून नेण्यात आला. तर मटण मार्केट येथील हिम्मत गायकवाड यांच्या दुकानाचं कुलूप तोडून दुकानातील 800 रुपये रोख व 4,000 रुपयांचा सिगारेट, किराणा माल चोरून नेला. यातील प्रवीण पाळसकर यांनी शिराळा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेली आहे. राज्यामध्ये दुष्काळ महापुरानंतर पुन्हा परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होत आहे. जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये खरीपाचे तयार झालेले पीक, द्राक्ष, डाळिंब व इतर नगदी पिकास अवकाळी पावसामुळे मोठा फटका बसलाय. द्राक्ष आणि डाळिंबासाठी हेक्टरी 2 लाखाची भरपाई देण्यात यावी, तसेच नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून चावडीमध्ये यादी प्रसिद्ध करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली. उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यासाठी प्रशासनानं पाठपुरावा करावा असं आवाहनही करण्यात आला. जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जिल्हा प्रमुख संजय विभूते यांच्या शिष्टमंडळाने निवासी उपजिल्हाधिकारी मौसमी बर्डे चौगुले यांना मागण्यांचं निवेदन दिलं. संततधार पावसासह अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. द्राक्ष व डाळिंब यासाठी
प्रति हेक्टरी 2 लाख रुपयांची नुकसान भरपाई मिळावी. नगदी पिकं तयार झालेली खरीपातील पिकं व रब्बी हंगामासाठी हेक्टरी 1 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी. नव्यानं पेरणी झालेल्या रब्बी पिकांची देखील उगवण क्षमता कमी झालेली आहे. याशिवाय पंचनामे करत असताना खयामधील काढणी केलेली पिकं देखील एकूण क्षेत्राची क्षमता विचारात घेऊन त्या अनुषंगाने पंचनामे करण्यात यावे. महापूर आणि पावसामुळे शेतकरी उद्ध्वस्त झाला, त्यामुळे शेती पिकांच्या नुकसानीचे पंचनामे तात्काळ करण्यात यावेत. पंचनामे पूर्ण झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या यादीचं चावडी वाचन करण्यात यावं. नुकसान झालं असतानाही एकही शेतकरी भरपाईपासून वंचित राहणार नाही याबाबतची दक्षता घेण्यात यावी अशीही मागणी केली. विट्यामध्ये कामगारांनी मालकाला 3.5 तोळ्याची चेन आणि रोख 85,000 रुपये असा 1,35,000 गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आला. ही घटना साळशिंग येथे घडली आहे. यामध्ये विटा पोलिसात वसंत जाधव यांनी कामगार काशीनाथ कुलकर्णी याच्याविरुद्ध फिर्याद दिली आहे. वसंत जाधव यांचे साळशिंगे हे मूळगाव असून त्यांचा गुजरात राज्यात गलाई व्यवसाय आहे, त्यामुळे ते तिथं कुटुंबियांसमवेत स्थायिक आहेत. गावाकडील शेतीची कामे काशीनाथ कुलकर्णी हे बघतात. 23 ऑक्टोबर रोजी साळशिंग येथील घराची चौकट बदलत असताना वसंत जाधव यांच्या गळ्यातील सोन्याची चैन तुटली, त्यामुळे त्यांनी ती चैन कपाटात ठेवली होती. तसेच घराच्या बांधकामासाठी आणलेले 85,000 कपाटात होते. कपाटात ठेवलेले पैसे आणि सोन्याची चैन कामगार काशीनाथ कुलकर्णी याने लंपास केले. तसेच तो गावातून गायब असल्यानं जाधव यांनी त्याला फोन करून विचारणा केली. त्यावर त्याने चोरीची कबुली दिली असून 4,000 रुपये खर्च केलेले आहेत, बाकीचे पैसे परत देतो असं सांगितल्याचं जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलेलं आहे.